तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज आपण बघणार आहे साबुदाणा वडा, एकदम क्रिस्पी आणि हा फुटत सुद्धा नाही। त्यासाठी काय करावं हे टिप्स मी सांगणार आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। साबुदाणा फुटू नये म्हणून त्याची काय काळजी घ्यावी आणि कसं खुसखुशीत क्रिस्पी कसा होईल हेही या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे। त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राइब करायला विसरू नका। तर मी हा साबुदाणा छान भिजवलेला आहे, तो बघू शकता। थोडासा मी स्मॅश करून घेतलेला आहे हाताने, असं तो फुटला पाहिजे। तो आपण हाताने तोडून घ्यायचा आहे तो। आणि मी 4 मिरच्या घेतलेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला मिक्सरला वाटायचं आहेत। आणि मी 2 बटाटा घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकायला। जास्त बटाटा घेतला ना किंवा साबुदाणा क्रिस्पी होत नाही। तुम्ही बघू शकता मी शेंगदाणे आणि मिरचीची कूट वाटण करून घेतलेला आहे। ह्याच्याने काय शेंगदाणे मग आपण जर बारीक बारीक चिरून टाकला तर त्याच्यामध्ये जी मिरचीचे दाणे असतात ते उडतात आणि त्याने फुटू शकतो। तो असं हे वाटण करून घेतल्याने खूप छान होतं, व्यवस्थित छान मिक्स पण होतं आणि खूप छान लागतं खायला। आपल्या तोंडात टेस्ट येते मिरचीची, जास्त तिखटपणा पण होत नाही आहे। तो बटाटा, शेंगदाण्याचं कूट आणि मिरची सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला साबुदाण्यामध्ये। जे छान मळून घ्यायचं आहे। साबुदाणा कसं एकजीव झाला पाहिजे, साबुदाण्यामध्ये एकदम फुटला पाहिजे। त्यात तो पाण्याचा अंश असतो तो निघाला पाहिजे, त्याच्याने साबुदाणा आपला फुटणार नाही। मी अशा प्रकारे साबुदाण्याचे वडे केले, तुमचे साबुदाणा कधीच फेल जाणार नाही, कधीच फुटणार नाही आहेत। 100% आहे, 100%ची गॅरंटी आपली। ही टिप्स खूप उपयुक्त आहे तुमच्यासाठी की साबुदाणा आपण बटाटा, मिरची आणि शेंगदाण्याचं कूट असं वाटून घेतलं आणि छान मिक्स मळून घेतलं की छान होतात आणि बाइंडिंग पण खूप छान येतं। तर आपल्याला सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला। आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे। एकदम यम्मी आणि टेस्टी आणि क्रिस्पी होतात। तुम्ही एकदा बनवलात की पुन्हा बनवणार, इतकं छान लागते। तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झालेले आहेत। तर साबुदाणा वडा करताना पहिला गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि हाताला पहिला तेल लावून घ्यायचं का, तर आपल्या साबुदाणा आपल्याला चिपकू नये म्हणून हाताला तेल लावून घ्यायचं आहे। आणि त्याचे छान गोल वडे करून घ्यायचे। तुम्ही थिकनेस तुम्ही पाहू शकता, एकदम पातळ किंवा एकदम मोठे असं पण नाही करायचे, म्हणजे आपल्याला थिकनेस एवढाच ठेवायचा आहे आपल्याला। तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आपला वडा, जे तुटलेला फाटलेला नाही आहे, साईडने छान झालेला आहे। तर आपण साबुदाणा सोडूया, छान मळून घेतल्यानंतर साबुदाणा झालेला आहे आपला। तुम्ही पाहू शकता अजून गोळ्या सगळे बनवून घेते मी आणि मग ॲड करते। साबुदाणा आपला छान फ्राय करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता मी पूर्ण व्हिडिओ मी कट केलेली नाही आहे, पूर्ण व्हिडिओ तुमच्या समोर दाखवलेली आहे। साबुदाणा वळताना बिलकुलही माझा साबुदाणा फुटलेला नाही आणि खूप छान क्रिस्पी झालेला आहे। तुम्हाला अजून थोडासा लालसर हवा तर तुम्ही लालसर ठेवू शकतात किंवा तुम्हाला जास्त कमी लागतं तुम्ही कमीही करू शकतात। 5 पर्यंत साबुदाणा छान शिजलेला, बटाट्याचा बाइंडिंग पण खूप छान झालेला आहे आणि खूपच यम्मी होतं। नाही साबुदाण्यासोबत ती चटणी असते, उपवास चटणी, ती पण तुम्हाला दाखवणार आहे। तशा प्रकारे तुम्ही साबुदाणा आपले छान फ्राय करून घ्यायचे सगळे। तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ